हेलो गाईज, वेलकम टू वीपीडी एज्युकेशनल. गाईज, PhD या संदर्भात खूप महत्त्वाचा अपडेट आला आहे. त्या अपडेट मी तुमच्यासोबत डिस्कशन करणार आहे, कारण बरेच टीचर म्हणतात की PhD हे कंपल्सरी नाही आहे, पण ॲक्च्युली रिॲलिटी काय आहे ते मी सांगणार आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नेट सेट पेट यांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि गाईज, आपले वीपीडी एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यालाही जॉईन करा, जेणेकरून कुठलंही अपडेट असेल, कोणती PDF असेल, ते तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. आता हे बघायचं, तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल की PhD आता कंपल्सरी नाही असं नोटीस तुम्ही पाहिलं असेल, पण ॲक्च्युली रिॲलिटी तशी नाही आहे. रिॲलिटी काय म्हणते ते आपण पाहूया. हे पहा, तर हे पहा, त्या संदर्भात एक UGCचं नवीन नोटिफिकेशन आलं आहे, ते मी तुमच्यासोबत डिस्कशन करतोय. 11 ऑक्टोबर 2021ला हे नोटिफिकेशन आलेलं आहे. तुम्ही डेट पाहू शकता, 11 ऑक्टोबर 2021ला. आता हे म्हणतंय काय, मी शॉर्टमध्ये सांगतो, इथं दिसत नसेल तुम्हाला शक्यता, पण मी सांगतोय ते नीट ऐका. आता यामध्ये म्हणलंय, तर 3.10 मधील जो पॅरा दिला आपल्याला तो वाचायचा आहे. तिथे म्हणलंय काय, द PhD डिग्री शाल बी मॅन्डेटरी क्वालिफिकेशन फॉर डायरेक्ट रिक्रुटमेंट टू द पोस्ट ऑफ असिस्टंट प्रोफेसर इन द डिपार्टमेंट ऑफ युनिव्हर्सिटी विथ इफेक्टिव्ह फ्रॉम 1/7/2023. म्हणजे म्हणलंय काय, आत्ता जरी PhD कंपल्सरी नसली तरी 2023 पासून PhD कंपल्सरी आहे. हा त्याचा अर्थ असा होतो की 1/7/2023 पासून PhD पुन्हा कंपल्सरी आहे. आता फरक पडत नाही, म्हणजे ज्यांना प्रोफेसरच व्हायचं आहे त्यांना 2023 असो किंवा 2021 असो, याचा काहीच फरक पडत नाही, कारण पूर्णपणे लाईफ तुम्हाला यामध्ये घालायची आहे आणि लाईफ तुम्हाला पूर्णपणे यामध्येच म्हणजे या क्षेत्रात डिवोट करायची आहे. तर PhD तुम्हाला 2021ला काय 2023ला काय करावाच लागणार आहे. म्हणून मी माझं सजेशन असेल, आत्ता पेटचे एंट्रन्स फॉर्म सुटलेले आहेत, मुंबई युनिव्हर्सिटी अनेक युनिव्हर्सिटी सुटलेले आहे, पेटचा फॉर्म भरून टाका, कारण तुमची 2023-24 पर्यंत काय होईल, PhD थोडी तरी आपण म्हणू शकतो 70% तुमची कंप्लीट होऊ शकते. आता तुम्ही 2023ला जर PhDला ॲडमिशन घेतलं तर तिथून पुढं तुम्हाला जवळजवळ कमीत कमी 3 वर्ष लागतील, म्हणजेच 2025ला तुमची PhD कंपल्सरी कंप्लीट होईल. आणि कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही 2025च्या पुढं युनिव्हर्सिटीमध्ये जॉब करू शकता, असा अर्थ होईल त्याचा. पण आत्ताच तुम्ही PhD केली तर 2023-24 पर्यंत तुमची PhD पूर्ण होईल, मग तुम्ही युनिव्हर्सिटीत कुठेही जॉब करू शकता. आणि सपोज तुम्ही आत्ता PhD तुमची नाही आहे, तुमची PhD आत्ता कंप्लीट नाही आहे, मग आत्ता तुम्ही एखाद्या युनिव्हर्सिटीमध्ये जॉब केला सुरू आणि 2023ला तुम्हाला PhDला ॲडमिशन कंपल्सरी घ्यावंच लागेल, नाही घेतलं तर युनिव्हर्सिटी तुम्हाला डिवोट करेल, म्हणजे काढून टाकेल तिथून. म्हणून काय करा, PhDला ॲडमिशन घेऊन ठेवा. PhD होतीच 3 ते 4 वर्षात होतीच PhD, असं नेट सेट सारखं नाही, ते नाही का. फॉर एक्झाम्पल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम नाही, तो एकदा ॲडमिशन घेतल्यावर 99% लोकांची PhD ही होतेच. एखादा अर्धा विद्यार्थी असतो की त्याची फेल जाते, पण 99% विद्यार्थ्यांची होती. म्हणून ॲडमिशन ॲज पर ॲज पॉसिबल घेऊन ठेवा, म्हणजेच 2024-25 पर्यंत तुमची PhD इझिली पूर्णपणे कंप्लीट होईल आणि तुम्हाला कुठल्याही युनिव्हर्सिटीमध्ये जॉब करता येऊ शकतो. आता याच आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी यामध्ये की तुम्हाला कॉलेज लेवलला जॉब करायचं असेल तर PhD आत्ता सध्या कंपल्सरी नाही आहे, पण फ्युचर तुम्हाला सांगतो की कॉलेजमध्येही PhD कंपल्सरी होईल. म्हणजे जे मोठे मोठे कॉलेज आहेत, ज्यांना आपण म्हणू शकतो की ॲटोनॉमस कॉलेज आहेत, असे मोठे मोठे कॉलेज आहेत, त्यांना नॅकचं A+, असे ग्रेड भेटलेले आहेत, तिथेही PhD काही दिवसांनी कंपल्सरी होणारच आहे. म्हणून PhD आपल्याला करावंच लागणार आहे. आपल्याला फ्युचर यामध्ये घालायचं आहे, पूर्ण आपल्याला प्रोफेसर व्हायचं, म्हणजे आपलं लाईफ त्यामध्ये घालायची आणि लाईफ आपल्याला त्यामध्ये डिवोट करायची, तर आपल्याला PhD वगैरे म्हणजे जे नेसेसरी एज्युकेशन आहे ते करावंच लागणार आहे. मग 2021 असो किंवा 2023 असो, फरक पडत नाही, PhD करून ठेवा, असं माझं सजेशन असेल. कारण त्यांनी म्हणलंय 2023 पासून PhD कंपल्सरी आहे. मग 23 तुमची 24 पर्यंत जर PhD कंपल्सरी झाली कंप्लीट, तर तुम्ही कुठल्याही युनिव्हर्सिटीत जॉब करू शकता. तर हा तुमचा फायदा होईल. पण तुम्ही 2023ची वाट बघितली, 2023ला जर PhDला ॲडमिशन घेतलं तर तिथून पुढे कमीत कमी 3 वर्ष लागतात, म्हणजे 2025-26 तुमचं PhDला कंप्लीट व्हायला लागल आणि तिथून पुढे तुम्हाला युनिव्हर्सिटीत जॉब करायचं म्हणलं तर करता येईल. कॉलेजमध्ये काही प्रॉब्लेम नाही, पण युनिव्हर्सिटीत चाललंय. तर माझं म्हणणं असेल की PhD करून ठेवा, ॲज पर ॲज पॉसिबल. तुमचा नंबर एखाद्या ठिकाणी लागत असेल चांगल्या कॉलेजला, रेप्युटेड कॉलेजला, तर PhD करा. युनिव्हर्सिटीत एखादा नंबर लागत असेल तर PhD करून ठेवा. कधीही वाया जात नाही, शिक्षण किती घ्या वाया जात नाही, त्याचा कुठे ना कुठे तुम्हाला ॲडव्हान्टेज होतोच. तर नोटीस, PhD मॅन्डेटरीच आहे, फक्त इयर त्याचं बदललं, इयर 2023 झालंय, 2021 ऐवजी आता काय झालंय, 2023 झालंय. 2023 पर्यंत PhD कंपल्सरी होणार आहे, लक्षात ठेवा. आणि युनिव्हर्सिटीचं आहे आता, पण 2024-25 कॉलेजचा JR काढतील आणि काही कॉलेजवरही PhD कंपल्सरी करतील, तर त्यासाठी PhD करावंच लागेल. हे होतं छोटंसं नोटीस, तुमच्यासोबत डिस्कशन करणं गरजेचं होतं म्हणून मी केलं. थँक्यू सो मच.